ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आजचा दिवस अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा आहे, कारण आज कोकणचा हक्काचा आवाज आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र जमलो आहोत. राणे साहेब एक नाव नाही तर तो एक ब्रँड आहे, अशा शुभेच्छा स्वरया फाउंडेशनच्या अध्यक्षा श्रेया धनंजय महाजन यांनी दिल्यात. वेंगुर्ले इथं आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आजच्या या सुरेल मैफिलीत मी सौ श्रेया धनंजय महाजन, स्वरया फाउंडेशनची अध्यक्षा या नात्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आजच्या या विशेष सांगतिक सोहळ्याचे प्रायोजकत्व करताना आम्हाला मनापासून आनंद होत आहे. आजचा दिवस अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा आहे, कारण आज आपण आपल्या सर्वांचे लाडके नेते, कोकणचा हक्काचा आवाज आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि कुडाळ मालवण मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार श्री निलेशजी राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. खरं तर साहेबांचा वाढदिवस 17 मार्चला आहे, परंतु स्वरया फाउंडेशनतर्फे आपण आजपासून 3 दिवस वेगवेगळे कार्यक्रम करणार आहोत. त्या आजच्या सकाळी सिंधुरत्न मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती आणि त्याला पण वेंगुर्लावासियांनी, गोवा, रत्नागिरी इथल्या स्पर्धकांनी पण उपस्थिती दर्शवली होती. राणेसाहेब म्हणजे केवळ एक नाव नाही तर तो एक ब्रँड आहे. साहेबांच्या नेतृत्वात एक वेगळीच धमक आहे आणि स्पष्ट वक्तेपणा आहे. खासदार म्हणून त्यांनी दिल्लीत कोकणचा आवाज घुमवला होता आणि आता आमदार म्हणून ते कुडाळ मालवणच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्गाचा विकासासाठी ते झटत आहेत. आमच्यासाठी, स्वरया फाउंडेशनसाठी साहेब म्हणजे एक भक्कम आधारवड आहेत. आमची स्वरया फाउंडेशन ही संस्था शिक्षण क्षेत्रात नावारूपाला येत आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबवणे आणि विद्यार्थ्यांना योग्य त्या संधी मिळवून देणे हे आमच्या संस्थेचं ध्येय आहे. या आमच्या कार्यात साहेबांचे आशीर्वाद नेहमीच आमच्यासोबत राहिले आहेत आणि ते पुढे असेच राहतील ही आमची खात्री आहे. अशा या झंझावाती नेतृत्वाला आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना मला अत्यानंद होत आहे. आई भवानी आणि छत्रपती शिवाजी महाराज राणेसाहेबांना उदंड आयुष्य आणि निरोगी आरोग्य देवो हीच प्रार्थना. साहेबांच्या हातून येणाऱ्या काळात कोकणचा कायापालट व्हावा आणि त्यांचे नेतृत्व महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या राजकारणात अधिक उंचीवर जावे हीच आमची सर्वांची इच्छा आहे. संघर्ष हा ज्यांचा श्वास आहे आणि विकास ज्यांचा ध्यास आहे अशा आमच्या लाडक्या साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रात्र आपण महिमा मकवाना बॉलिवूड अभिनेत्री यांच्या उपस्थितीत आणि सलमान अली यांच्या सुरांच्या जादूने, सोनाली राऊत आणि ईशा साहा यांच्या नृत्याविष्काराने संस्मरणीय ठरेल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.